तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। महाराष्ट्रातलं पत्रकार भवन, महाराष्ट्रातलं पहिलं पत्रकार भवन सिंधुदुर्गात साकारण्यात आलंय। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर पत्रकार भवनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलं। यावेळी आमदार नितेश राणे, जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी, माजी आमदार राजन तेली, मराठी पत्रकार परिषद मुख्य विश्वस्त SM देशमुख, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर यांसह मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते। आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मारक आणि पत्रकार भवनाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते झालं। यावेळी आमदार नितेश राणे, माजी आमदार राजन तेली, जिल्हाध्यक्ष के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रजित नायर, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM देशमुख, पत्रकार परिषदेचे विश्वस्त किरण नाईक, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, सचिव देवयानी वरसकर, उपाध्यक्ष रमेश जोगळे, विद्याधर केनावडेकर, दिलीप खडपकर, सावळाराम नाईक, सहकार्यवाह महेश रावराणे, खजिनदार संतोष सावंत, महेश सरनाईक, संतोष राऊळ, हरिश्चंद्र पवार, राजन नाईक, राजेंद्र मुंबरकर, लखू खरवत, प्रकाश काळे, दीपेश परब, परिषद प्रतिनिधी गणेश जठे, विभागीय सचिव नंदकिशोर महाजन, मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष गजानन नाईक यांसह जिल्ह्यातील पत्रकार आणि अधिकारी उपस्थित होते। राज्यातल्या या पहिल्या पत्रकार भवनाला सर्व मंत्री, अधिकारी आणि जिल्हा पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पाठपुरावा केल्याचं जिल्हाध्यक्ष उमेश तोरसकर यांनी प्रास्ताविकात सांगितलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या पत्रकारांची गेली अनेक वर्षांची इच्छा होती की पत्रकार भवन उभं राहावं म्हणून, आणि त्या अनुषंगाने आज हे पत्रकार भवन उभं राहिलेलं आहे। आमच्या या कार्यकाळात सर्व अधिकाऱ्यांची टीम अतिशय पाठीशीपणे आमच्या जिल्हा पत्रकार संघाच्या राहिली। मित्र, आजच्या या शुभ दिनी सगळ्या पत्रकारांसाठी हा आनंदाचा आणि सुवर्ण क्षण लिहिणारा दिवस आहे, कारण पत्रकार भवन व्हावं ही सर्वांची इच्छा होते। माझ्यासहित आजपर्यंत झालेल्या सगळ्या अध्यक्षांची इच्छा होती आणि सगळे आमच्या पत्रकार बांधवांची इच्छा होती। ते कुठल्याही मीडियातले लोक असो, सगळ्यांसाठी ही व्यवस्था आहे आणि राज्याला एकमेव असं राज्यातलं भवन आहे। राज्यात अशा प्रकारचं भवन कुठेही नाही, जे भवन सगळ्यांच्या नाही म्हणजे आज इथे उपस्थित नसतील दीपकबाई केसरकर यांनी आम्हाला मदत केली आहे। राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असतील आपले देवेंद्र फडणवीस यांच्या काळात मुख्यमंत्री असताना या भवनाला निधीची तरतूद झालेली आहे। सुधीर मुनगंटीवार साहेब असतील, त्यांनी तर निधी देण्यासाठी सगळ्यात पुढाकार घेतला होता। दीपकबाई केसरकरांचं पण योगदान आहे आणि ज्यांनी ज्यांनी या सहकार्य केलं त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो। 1980 पासून असणाऱ्या जिल्हाध्यक्षांचा सन्मान करण्यात आला। यात माजी आमदार कैलासवासी जयानंद मटकर यांच्या कुटुंबीय, श्रीधर मराठे कुटुंबीय, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, संतोष वायंगणकर, वसंत उर्फ अण्णा केसरकर, शशी सावंत, गणेश जठे, उमेश तोरसकर आदींचा सत्कार करण्यात आला। मूर्तिकार विलास मांजरेकर यांचाही सत्कार करण्यात आला। तर उपस्थित मान्यवरांनी आपल्या मनोगतात पत्रकार भवनासाठी शुभेच्छा दिल्या। आजचा दिवस हा एक सोनियाचा दिवस मी म्हटलंय, कारण दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी वृत्तपत्र सृष्टीला जन्म घातला मराठीच्या, आणि त्यामुळेच आपण आज इथं सर्व आहोत। अशा महान नेत्याचं महाराष्ट्रामध्ये कुठेही एक स्मारक नव्हतं, परंतु आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाने गेली 15-20 वर्ष सातत्याने प्रयत्न करून हा योग जुळून आणलेला आहे। जिल्हा पत्र आणि जतन करणं, आचार्य जांभेकर यांची पत्रकारिता जतन करणं, जोपासणं हे सतीचं वाण आहे।
ते आपण सर्वांनी मिळून आपल्याला स्वीकारावं लागेल. त्या दृष्टीने आपली तयारी करावी लागेल. ज्या काही तात्विक ह्या बाबी आहेत त्या आम्ही मुख्यमंत्री लेवल किंवा ज्या राणेसाहेबांकडे बसून पूर्ण करू. कारण हा एवढा मोठा व्याप आपल्याला सगळ्यांना सांभाळायचा आहे. आपण सर्वांनी वैयक्तिक मला आणि जिल्हा पत्रकार संघाला ज्या पद्धतीने सहकार्य केलं त्यांचे ऋण आम्हाला कधीही विसरता येणार नाही. अगोदर सगळे पत्रकार बांधवांना तुम्ही एवढे मोठा हा कार्य करून दाखवले, त्याच्या दिशणाशक्ती होते तुम्हाला, त्यांच्या जे तुमच्या जो विजन होते त्याच्यासाठी आम्हा सगळ्यांच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना अगोदर अभिनंदन करते. आणि आता आपण हा जे कार्य आपण आता बघितले, जे 3 स्टोरीड बिल्डिंग आपण आता बघितले, राणे साहेबांनी जे उद्घाटन केले, मोठा हॉल आहे आणि राहण्याचा काही खोली केलेली आहे. मला वाटत नाही मे बी राज्यात या आपल्या पूर्ण भारतात असा काही संकल्पना ह्याचा अगोदर राबवलेले आहे. सगळे पत्रकारांनी एकत्र येऊन असा एक मोठा प्रोजेक्ट माझ्या तरी मला तर ज्ञात नाही आहे, तर ते मोठा कार्य आहे. आणि भविष्यात मे बी आपल्या राज्यामध्ये आणि देशामध्ये इतर पत्रकार संघांना सुद्धा एक म्हणजे मार्गदर्शन दाखवण्यासाठी सारखं एक कार्य आहे. तर तुम्ही खरंच हा जिल्ह्याच्या प्रशासनाच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या एक मित्र म्हणून मला अभिमान आहे, गर्व आहे. प्रत्येक वेळी मला वाटतं की प्रशासन पण तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे आहे. आणि मी एवढंच सांगायला इच्छिते की पुढच्या पण वाटचालसाठी आता इथून पुढे काय, आणि आपण एक बिल्डिंग आता तयार केलेली आहे, पण प्रत्येक वेळी आपल्याला माहिती आहे की शासनामध्ये सुद्धा आपण नवीन DPDCतून पण आपण नवीन कामासाठीच पैसे देतात, पण त्यांच्या पुढच्या मेंटेनन्सच्या काय, तर त्याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी विचार करावा की हा एक प्रॉफिटेबली आपण कसं हे चालू शकते, त्याच्या खोली आहे, त्याच्या रेट्स कसा असावा, या तुमचे जो हॉल आहे ते विविध मीटिंगसाठी कसं द्यावा. आणि असं पण मी आता आपण DPC हॉलमध्ये आहे, राणेसाहेब पण अगोदर सांगत होते की थोडासा एको येते, तर मे बी आम्हाला पण तुम्ही DPDC मीटिंगसाठी पण हॉल उपलब्ध करून द्या. CEO साहेब सांगत होते की त्यांच्या GB साठी द्या. असा प्रत्येकांच्या मला वाटतं की मागणी पण आता सुरू होणार, बिकॉज खूप चांगल्या प्रमाणे हॉल झालेले आहे. पण त्यांच्या पुढच्या देखभालामध्ये त्यांच्या रेट्स, त्यांचे मॅनेजमेंट आणि त्यांचे मेंटेनन्स ह्या जो वस्तू आहे त्याच्यातूनच भेटणारे जो रेव्हेन्यू आहे त्याच्यातून ह्यांचं मेंटेनन्स होण्यासारखं त्या दृष्टिकोनातून तुम्ही प्लॅनिंग करावे. आणि पुढच्या आपला सगळे पत्रकारांना पण, पत्रकार बंधू सगळे आपण आजी माजी सगळे ज्येष्ठ सगळे पत्रकार उपस्थित आहे, सगळ्यांना मी प्रशासनाच्या वतीने परत एकदा अभिनंदन करते. आज महाराष्ट्रातलं पहिलं आणि देशातलं दुसरं पत्रकारांचं स्मारकाचं उद्घाटन इथं होत आहे, ही आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. मी दुसरं यासाठी म्हणतो की सिंधुदुर्ग भूमीतले जे भूमिपुत्र होते, पराडकरांचं, भाऊराव पराडकरांचं स्मारक लखनौमध्ये उत्तर प्रदेशमध्ये आहे, ते एक पहिलं पत्रकारांचं स्मारक आहे. आणि बाळशास्त्रींचं स्मारक त्यांच्या भूमीमध्ये होतं आहे, हे पत्रकारांचं दुसरं स्मारक आहे. त्यामुळे आपल्यासाठी ही आजचा आनंदाचा दिवस आहे, अभिमानाचा दिवस आहे. ही वास्तू आम्ही सगळे बघत असताना अनेक गोष्टी, अनेक चांगल्या गोष्टी इथे झालेल्या आहेत, पण मला असं वाटतं की सुसज्ज लायब्ररी इथं पाहिजे. आणि पत्रकारितेचे जे संदर्भ आहेत 1832 पासूनचे, ते जर कोणाला पाहिजे असतील किंवा पत्रकारितेच्या संदर्भातली जी काही पुस्तकं आहेत जगामध्ये, ही जगातली पुस्तकं इथल्या लायब्ररीमध्ये उपलब्ध झाली पाहिजेत, या दृष्टीने आपण प्रयत्न करावा अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती. आमचं निश्चितपणे त्याच्यामध्ये योगदान राहील. वाचनालय अनेक ठिकाणी आहे, परंतु खास पत्रकारांसाठी एखाद्या पत्रकाराला जर एखाद्या विषयावर PhD करायची असेल तर त्याला सिंधुदुर्गमध्ये येऊन ती PhD करता आली पाहिजे. अशा पद्धतीचं रेफरन्स लायब्ररी आपल्याला इथे उभी करता आली पाहिजे. मला असं वाटतं निश्चितपणे ते सगळ्यांसाठी उपयुक्त ठरेल. स्मारक म्हणजे एक इमारत नाही, आणि स्मारकातून निश्चितपणे पत्रकारांना दिशा देण्याचं, पत्रकारांच्या पुढच्या वाटचालीसाठी मदत करण्याचं हे कार्य ह्या वास्तूमधून व्हावं अशी मी सगळ्यांकडे विनंती व्यक्त करेन. आणखी अधिस्वीकृतीचे प्रश्न आहेत, बाकीचे आणखी अनेक विषय आहेत, परंतु त्यासाठी आपण
पुढाकार घेऊन जर महाराष्ट्र सरकारच्या सोबत सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख ज्या पत्रकार संघटना आहेत त्यांची जर एक बैठक लावली आणि त्याच्यातून जर चर्चा झाली तर मला असं वाटतं की आजच्या ह्या कार्यक्रमाचा निश्चितपणे चांगला सफल झाला असं म्हणता येईल. आचार्य दर्पणकार बाळशास्त्री जांभेकरांच्या हे जे भव्य हे स्मारक आपल्या जिल्ह्यामध्ये आज उभं राहिलेलं आहे, त्यासाठी मी जिल्ह्यातल्या आमच्या सर्वच पत्रकार मित्रांना त्यांच्या मनापासून ह्या निमित्ताने मी अभिनंदन करतो. आज या जिल्हा पत्रकार भवन जे हे ते उभं आहे आणि त्याचं उद्घाटन सन्मान्य राणेसाहेबांनी आणि अन्य मान्यवरांनी जे केलेलं आहे, त्याचा एकंदरीत जो प्रवास आहे, त्याच्या मागचा जी धावपळ आहे, जो पाठपुरावा आहे, त्याचा काही भागाचा मी साक्षीदार आहे. जी तळमळ होती, जे काही प्रयत्न झाले, आमच्या जिल्ह्यामध्ये दर्जेदार असं एक पत्रकार भवन उभं राहिलंच पाहिजे अशी जे जिल्ह्याच्या प्रत्येक पत्रकाराची जी भावना होती, जे प्रयत्न होते, ते आज सगळे पूर्ण झालेले आहेत आणि एक महाराष्ट्रासमोर एक आदर्श असं म्हणावं असं पत्रकार भवन आज आपल्या सिंधुदुर्गामध्ये उभं राहिलेलं आहे. हे सगळे जे प्रयत्न जे झाले त्यासाठी प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने योगदान दिलेलं आहे. नाविन्यपूर्ण काही अगर आपण मांडत असाल तर जिल्हाधिकारी मॅडम असतील किंवा आम्ही सगळेजण त्या निमित्ताने आपल्या बरोबर उभे आहोत, हेही आपल्याला ह्या निमित्ताने मी आवर्जून सांगेन. म्हणून आपण या सगळ्या भव्य अशा पत्रकार भवनाच्या निमित्ताने एकत्र येत असताना भविष्यामध्ये होणारे पत्रकारितेमध्ये बदल, आधुनिकता याही बाबतीमध्ये विचार करून त्या दिशेने पाऊल टाकला पाहिजे, ह्याच एक अपेक्षा एक तरुण कार्यकर्ता म्हणून मी आपल्याकडून ठेवीन. परत एकदा पत्रकारितेच्या या भवनाच्या निमित्ताने, पत्रकार भवनाच्या निमित्ताने मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांचं स्मारक व पत्रकार भवन याचं उद्घाटन झाल्याचं प्रथम जाहीर करतो मी. पत्रकारांच्या दृष्टीने आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांना हक्काचं कार्यालय, बसायचं ठिकाण, चर्चा, विचारमंथन करायचे, स्तुत्य, उपयुक्त, विकासात्मक विचार याची चर्चा करून त्या गोष्टी जिल्ह्याला आणि राज्याला मिळवून द्यायच्या. हे पत्रकारांचं काम, जे पत्रकार करतायत त्यांच्यासाठी हक्काचं कार्यालय आज उपलब्ध झालेलं आहे. मी सगळ्यांची भाषणं काळजीपूर्वक ऐकले नाही, त्यांचं पुस्तक पण मी पाहिलं, संपूर्ण वाचू नाही शकलो. त्या सर्वांनी हे पत्रकार भवनासाठी, कैलासवासी जांभेकरांच्या स्मारकासाठी जे काय प्रयत्न केले, त्या सर्व प्रयत्नाबद्दल इथे माहिती दिलेली आहे. मी काही या विषयात जात नाहीये. कोणतीही गोष्ट करायची असेल, घडवायची असेल, त्याला मेहनत, परिश्रम, पैशासह सगळ्या गोष्टी लागतात. स्मारकाला पण हे सर्व लागलं असेल. ज्यांना शक्य होतं त्यांनी मदत केली आणि आज स्मारक तयार झालं. सर्वच सिंधुदुर्गात या पत्रकारांचं यामध्ये योगदान आहे. मित्र हो, मी आज कोणताही राजकीय विषय हाताळणार नाही. कमी विषयाचं औचित्य सोडून कधी बोलत नाही. पण आपण सर्व पत्रकार मित्र आहात. आज का उद्घाटन माझ्या हस्ते झालं, पत्रकारांचं भवनचं उद्घाटन झालं आणि तेही स्मारक आमच्या जांभेकर की ज्यांचं नाव घेतल्यावर मराठी पत्रकारितेमध्ये ज्यांनी सुरुवात केली, विचार द्यायला, विकासाचे, समाज हिताचे, समाज सुधारक म्हणून विचार द्यायला लागले, पेशा सुरू केला जो पवित्र आहे, जो पत्रकारितेचा पेशा प्रामाणिक निष्ठेने, प्रामाणिकपणे अंमल करतो, तो पेशा
प्रामाणिक ठेवण्याचं काम आपण सर्वजण कराल अशी अपेक्षा करतोय। तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, पालकमंत्री रवींद्र चव्हाण, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑनलाईन पद्धतीने शुभेच्छा दिल्या। भारतातले पहिले पत्रकार हे बाळशास्त्री जांभेकर होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या स्मृतीसाठी ज्यावेळेला भवन बांधण्याचं आपण सर्वांनी ठरवलं त्यावेळेला मला आदरणीय राणे साहेबांचं कौतुक करायचं आहे की त्यांनी पहिला जो निधी या कार्यक्रमासाठी आवश्यक होता जमीन विकत घेण्यासाठी तो त्यांनी उपलब्ध करून दिला आणि आपल्या जिल्ह्याबद्दलचं प्रेम त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं। राज्याचा त्यावेळेला मी अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो आणि त्याच्यामुळे आपण सर्वांनी जसा आग्रह केला होता की शासनाने बाळशास्त्री जांभेकर हे महाराष्ट्राचं भूषण आहे, त्याच्यामुळे शासनाने आपल्या खर्चाने हे स्मारक उभं करावं। सुदैवाने त्या ठिकाणी मुनगंटीवार साहेब माझे मंत्री होते आणि मी बजेटमधून जी घोषणा केलेली होती त्याची पूर्तता आम्ही करू शकलो आणि महाराष्ट्रामधला सिंधुदुर्ग जिल्हा हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्याला स्वतःचं पत्रकार भवन नव्हतं आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून अतिशय सुंदर अशी ही 5.5 कोटी रुपयाची वास्तू या ठिकाणी आपण सर्वांनी साकार केली। त्याच्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचं त्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो। कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो। दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने मी त्यांना विनम्र अभिवादन करतो। आज खऱ्या अर्थाने दर्पणकार जांभेकरांच्या स्मारकाचं या ठिकाणी उद्घाटन होतंय। खरं तर या कार्यक्रमाला आपल्याला आणि पत्रकार भवन देखील या ठिकाणी आपण सुरू करतोय। खरं म्हणजे प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची खूप इच्छा होती, परंतु या सर्व पूर्वनियोजित कार्यक्रमांच्या मुळे प्रत्यक्ष मला येता आलं नाही, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी दिलगिरी देखील व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला मी पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा देतो। पण जेव्हा मी नितेशजी सिंधुदुर्गात येईन तेव्हा नक्की या स्मारकाला आणि पत्रकार भवनाला मी अवश्य भेट देईन। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।